मुंबई उत्तर मध्यमधून उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. भाजपकडून उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. भाजपकडून उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. विद्यमान खासदार पूनम महाजन यांचा पत्ता कट झालाय. वर्षा गायकवाड यांच्या विरोधात उज्ज्वल निकम अशी अशा प्रकारची लढत आता या मतदारसंघात होणार आहे. वर्षा गायकवाड यांच्या विरोधात उज्ज्वल निकम अशा प्रकारची लढत आता या मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. भाजपकडून उज्ज्वल निकम यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. पूनम महाजन यांचा पत्ता हा या ठिकाणी कट झालाय. त्यामुळे या मतदारसंघात नेमक्या कशा घडामोडी घडतात हे पाहणं महत्वाचं आहे. खरं म्हणजे ही माझ्यावर मोठी जबाबदारी आहे याची मला कल्पना आहे. राजकीय क्षेत्राचा तसा फारसा अनुभव नसताना देखील ही एक नवीन जबाबदारी माझ्यावरती. देशाची सुरक्षितता आणि सार्वभौमत्व हे कसं अबाधित राहील हे लक्षात ठेवूनच मला भाजपमध्ये प्रवेश करावा असा वाटला आणि म्हणून आज मी मुंबई मध्य उत्तर याचं प्रतिनिधित्व करण्यास सज्ज झालो. या संदर्भात आशिष शेलार आणि नेमकं काय ट्विट केलं ते पाहूयात. मुंबईचे योद्धे संसदेत जाणार. भाजपने उत्तर मध्य मुंबईतून उमेदवारी देऊन त्यांच्या कार्याचा सन्मान केला अशा प्रकारचं ट्विट आता भाजप नेते आशिष शेलार यांनी केलेलं आहे. ऍडव्होकेट उज्ज्वल निकम मुंबईकरांच्या विक्रमी मतांनी विजय होऊन संसदेत जाणार अशा प्रकारचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. खासदार पूनम महाजन यांनी केलेलं काम आणि भाजपचं मजबूत संघटन या जोरावर ते विजयी होतील असं देखील मत आशिष शेलार यांनी व्यक्त केलं. या संदर्भात सचिन सावंत यांनी देखील काय ट्विट केलं ते पाहूया. भाजपने पूनम महाजन यांचं तिकीट कापल्यामुळे आता मुंबईतील तीनही विद्यमान खासदारांना तिकीट दिलेलं नाही. याचा अर्थ तीनही मतदारसंघात भाजपतर्फे शून्य काम झालंय यामुळे जनता नाराज आहे असं ट्विट काँग्रेसचे नेते सचिन सावंत यांनी. लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा.